आजचा आपला पहिला शब्द आहे पीठ मळणे. पीठ मळणे याला इंग्लिशमध्ये नीड, KNEAD, नीड, नीड असे म्हणतात. नेक्स्ट वर्ड आहे कणिक. त्याला इंग्लिशमध्ये डव, DOUGH, डव, डव असे म्हणतात. नेक्स्ट आहे शिजवणे. शिजवणे याला इंग्लिशमध्ये कुक, COOK, कुक, कुक असे म्हणतात. नेक्स्ट आहे भाजणे. भाजणे याला इंग्लिशमध्ये रोस्ट, आणि यालाच बेक, BAKE, बेक असे म्हणतात. नेक्स्ट आहे तळणे. तळणे याला इंग्लिशमध्ये फ्राय, FRY, फ्राय असे म्हणतात. तळणे यामध्येही आणखीन प्रकार आहेत. यामध्ये डीप फ्राय, शॅलो फ्राय. डीप फ्राय म्हणजे पदार्थ तेलात बुडेल एवढे तेल वापरून पदार्थ तळणे, आणि शॅलो फ्राय म्हणजे पदार्थाच्या कडेने थोडे थोडे तेल सोडून पदार्थ भाजून घेणे, याला शॅलो फ्राय असे म्हणतात. नेक्स्ट आहे करपणे. करपणे ज्यावेळी भाजी पोळी करताना दुर्लक्ष होते किंवा पटकन उलटले जात नाही, त्यावेळी पोळी भाजी किंवा काही करपते, तर करपणे याला इंग्लिशमध्ये स्कॉर्च, SCORCH, स्कॉर्च असे म्हणतात, आणि यालाच सिंज, SINGE, सिंज असेही म्हणतात. नेक्स्ट आहे उकळणे. उकळणे याला इंग्लिशमध्ये बॉईल, BOIL, बॉईल असे म्हणतात. नेक्स्ट आहे वाफलणे. वाफलणे याला इंग्लिशमध्ये स्टीम, STEAM, स्टीम असे म्हणतात. नेक्स्ट आहे आटणे. आटणे याला इंग्लिशमध्ये श्रीवल, SHRIVEL, श्रीवल असे म्हणतात. नेक्स्ट आहे लाटणे. लाटणे याला इंग्लिशमध्ये रोल आउट, ROLLOUT, रोल आउट असे म्हणतात. नेक्स्ट आहे कापणे. कापणे याला चॉप, CHOP, चॉप असे म्हणतात, आणि यालाच क्लीव, CLEAVE, क्लीव असेही म्हणतात. नेक्स्ट आहे धुणे. धुणे याला इंग्लिशमध्ये वॉश, WASH, वॉश असे म्हणतात. कोणतीही भाजी बनवण्याआधी ती स्वच्छ धुवावी, आणि यालाच क्लीन असेही म्हणू शकता, क्लीन, CLEAN, क्लीन. नेक्स्ट आहे निवडणे. निवडणे याला नीट, NEAT, नीट असे म्हणतात. नेक्स्ट आहे ढवळणे. ढवळणे याला स्टर, STIR, स्टर असे म्हणतात. नेक्स्ट आहे हलविणे. हलविणे म्हणजे पदार्थ एकजीव होईपर्यंत हलवत राहणे, हलविणे, याला इंग्लिशमध्ये विस्क, WHISK, विस्क असे म्हणतात. नेक्स्ट आहे ओतणे. भाजी वगैरे काही बनवताना मसाला वगैरे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी वगैरे ओतले जाते, तर ओतणे याला इंग्लिशमध्ये पोअर, POUR, पोअर असे म्हणतात. नेक्स्ट आहे उलटणे. एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूला भाजण्यासाठी उलटावी लागते, तर उलटणे याला इंग्लिशमध्ये फ्लिप, FLIP, फ्लिप असे म्हणतात. नेक्स्ट आहे कुस्करणे. कुस्करणे याला इंग्लिशमध्ये मॅश, MASH, मॅश असे म्हणतात. नेक्स्ट आहे पिळणे. पिळणे लिंबू वगैरे सरबत करण्यासाठी लिंबू पिळतात, तर पिळणे याला इंग्लिशमध्ये स्क्वीज, SQUEEZE, स्क्वीज असे म्हणतात. नेक्स्ट आहे खिसणे. खिसणे याला इंग्लिशमध्ये ग्रेट, GRATE, ग्रेट असे म्हणतात. नेक्स्ट आहे गाळणे. गाळणे याला इंग्लिशमध्ये स्ट्रेन, STRAIN, स्ट्रेन असे म्हणतात. नेक्स्ट आहे चाळणे. चाळणे याला इंग्लिशमध्ये सिफ्ट, SIFT, सिफ्ट,
सिफ्ट असे म्हणतात. नेक्स्ट आहे वाटणे, मसाला वगैरे वाटणे, बारीक करणे, याला इंग्लिशमध्ये ग्राइंड, GRIND, ग्राइंड असे म्हणतात. फ्रेंड्स, if you feel this video helpful to you, then like this video, share this video and subscribe this channel to see the more videos. Thanks for watching.